Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Sound and screen, both are clear? Hello dear students, good evening. Sound and screen both are clear. Okay, now start the very important chapters from the mathematics for the upcoming board examination 2023. In the morning session, complete the mathematical logic, matrices and the trigonometric function also. So, he 3 chapter आपण complete केलेत. Now start the pair of lines, vectors, line, plane, linear programming. LPP 4 marks साठी LPP लक्षात आहे. This is हा स्कोरिंग चा पार्ट आहे. त्याच्यानंतर वेक्टर्स 12 मार्कला भेट. ओके, दॅट्स वेक्टर्स आहे. त्याच्यानंतर पुढे बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन, प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन हे 5 मार्क्सचे चॅप्टर आहे. त्याच्यानंतर दॅट्स इनडिफिनाइट इंटिग्रेशन 10 मार्क्स आहे. ऍप्लिकेशन्स ऑफ द ओके दॅट्स अ डिफिनाइट इंटिग्रेशन 4 मार्क्स आहे. डिफिनाइट इंटिग्रेशन 6 मार्क. डिफरन्शियल इक्वेशन 8 मार्क. देन मोस्टली ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह चांगले करा आपण, कारण याचे बरेचसे क्वेश्चन येतात 9 मार्कचे, थोडे डिफिकल्ट लेवलचे सेट होतात. ओके, जनरली तुमचा जो पेपर असणार आहे तो पेपर तुमचा सेक्शन ए मध्ये, टोटल सेक्शन ए, सेक्शन बी, सेक्शन सी आणि सेक्शन डी, दीज आर द 4 सेक्शन्स. गेट इट इवन. सेक्शन ए मध्ये 8 MCQs असेल, 8 MCQs. तर 8 MCQs ला each carries the 2 marks each. Therefore the 2 marks each. So we'll get the 16 marks. तर इथे तुम्हाला 16 मार्क्स मिळतील. एक लक्षात द्या की MCQs आहे, MCQs मध्ये मिस्टेक करू नका, खाडाखोड करू नका प्लीज. आपण जर का खाडाखोड केली तर मार्क्स मिळणार नाही. सेक्शन ए मध्ये अजिबात मिस्टेक नको आहे. आणि सिक्वेन्शियल लिहायचंय, सिक्वेन्शियल 1 2 3 4 नंबर टाकून ठेवा. क्वेश्चन मध्ये मिस्टेक असेल तर यस त्याची तुम्हाला ग्रेस मार्क मिळतील, पण जर का नंबर नसेल तर मार्क्स मिळणार नाही. कधी कधी काय होतं की मॅथ्सचा पेपर टाईप करताना मिस्टेक राहते. गेट इट, प्लस मायनस राहतात, कधी कधी होतात हे, लक्ष द्या. त्यामुळे तुम्हाला मे बी जर का नंबर टाकून ठेवला असेल तुम्ही आणि आन्सर जरी लिहिलं नसेल तरी पण मार्क्स मिळतील. त्यामुळे प्लीज आपण मॅथ्सचा पेपर सॉल्व्ह करताना सर्व क्वेश्चनचे नंबर टाकून ठेवा तिथे, ऑल क्वेश्चन्स. जागा सोडा, एक एक लाईन साठी काय होते ना, एक लाईन फक्त एक क्वेश्चनचा नंबर लाईन प्रत्येक. आणि एव्हरी सेक्शन स्टार्ट ऑन द दॅट्स न्यू पेज. न्यू पेजला नवीन सेक्शन स्टार्ट करायचं आहे. ABCD सेक्शनचे न्यू पेज, न्यू सेक्शन. गेट इट. म्हणजे जरी पण तुम्हाला आता ओके याच्यामध्ये BCD मध्ये चॉईसेस असेल तरी पण तुम्ही क्वेश्चनचा नंबर टाकून ठेवा तिथे. गेट इट. देन त्याच्यानंतर असणारे दॅट्स 4. तर तुम्हाला 4 व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन असेल. व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन हा 1 मार्क साठी असेल. दिस इज अ 1 मार्क इच. 1 मार्क इच. टोटल विल ओके दॅट्स गेट द 4 मार्क्स. टोटल असे 16 + 2 दॅट्स 4, 20 मार्क्स मिळतील तुम्हाला. सेक्शन ए मध्ये 20 मार्क्स आहे. सेक्शन बी मध्ये टोटल ओके दॅट्स 12 असेल, 8 सॉल्व्ह करायचे. टोटल असेल 12, दॅट्स 12 क्वेश्चन्स. त्यापैकी 8 सॉल्व्ह करायची, इच कॅरीज 2 मार्क्स. असे टोटल असणारे दॅट्स 16 मार्क्स. 16 मार्क्स. पण एक लक्षात ठेवा, जे बाकीचे 4 क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करणार नाही त्यांचे पण एका एका लाईन मध्ये नंबर टाकून ठेवा. गेट इट. जर का तुम्ही क्वेश्चनचा नंबर टाकून ठेवला असेल आणि मे बी क्वेश्चन मध्ये मिस्टेक असेल, ठीक आहे, म्हणजे मॅट्रिसेसचे कधी कधी नंबर काय होतं की मे बी प्लस मायनस होतात, त्यामुळे व्यवस्थित आन्सर येत नाही. ठीक आहे, तर प्लीज लक्षात ठेवा हे. दॅट्स 16 मार्क्स मिळतील तुम्हाला सेक्शन बी मध्ये. सेक्शन सी हा अतिशय इम्पॉर्टंट आहे, त्यामध्ये टोटल 24 मार्क्स आहे. तर टोटल 8 तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत आणि टोटल 12 ओके ऍज अ क्वेश्चन असणार आहे. इच कॅरीज 3 मार्क्स. इच कॅरीज 3 मार्क्स. तर प्रत्येकाला 3 मार्क्स असेल. विल गेट द दॅट्स 24 मार्क्स. तर हा जो सेक्शन सी असणार आहे याला 25 ओके दॅट्स 24 मार्क्स मिळतील. आणि हा सेक्शन सी अतिशय दॅट्स लॉंगेस्ट क्वेश्चनच्या, दॅट्स लॉंगेस्ट म्हणजे हाय वेटेज असणार आहे 24 मार्क्सचं. अंडरस्टूड. इथे तुमचे थिअरम्स इन्क्लूड होती ना ह्या क्वेश्चन मध्ये. हा जो सेक्शन सी आहे याच्यामध्ये थिअरम्स इन्क्लूड होतात मोस्टली. आणि एक लक्ष द्या, थिअरमचे तुम्हाला नियरली
दॅट्स 20 मार्क्स मिळतील थेरमचे, 20 मार्क्स, नियरली 20 मार्क्स. याच्यामध्ये प्रूफ पण इन्क्लूड होतात. सी सेक्शन मध्ये प्रूफ इन्क्लूड होतात, शो दॅट, प्रूफ. त्याच्यानंतर ओके मॅट्रिसेसचे क्वेश्चन याच्यामध्ये येतात, बी मध्ये येतात. लॉजिकचे क्वेश्चन एमसीक्यूज मध्ये किंवा बी मध्ये. ठीक आहे. याच्यामध्ये हे पण क्वेश्चन येतात ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह मध्ये, लिनियर प्रोग्रामिंगचे क्वेश्चन सेट होतात. दॅट्स 3 मार्क्स मध्ये, किंवा प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन असेल. अंडरस्टूड. लाईन प्लेनचे एक येतात. आणि हे 2 मार्क्स, या 2 मध्ये वेक्टरचे क्वेश्चन येतात, लाईन प्लेन, नंतर पेअर ऑफ लाईनचे येतात ओके मोस्टली. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये दॅट्स सेक्शन डी मध्ये टोटल 8 क्वेश्चन्स असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला 5 सॉल्व्ह करायचे. इच कॅरीज 4 मार्क्स. दॅट्स टोटल 20 मार्क्स. तर सेक्शन डी पण 20 मार्क्स साठी असेल. जे क्वेश्चन 5 तुम्ही सॉल्व्ह करणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जे 3 राहतील त्यांचे पण नंबर टाकून ठेवा, क्वेश्चन नंबर. गेट इट. तर यस विल गेट द 20 मार्क्स. दॅट्स 20 मार्क्स फ्रॉम द सेक्शन डी. अंडरस्टूड. हा, काय डाऊट आहे आपला? तेजस, केमिस्ट्री सीईटी बॅच कधीपासून सुरू होणार अँड फर्स्ट चॅप्टर कोणते असणार? केमिस्ट्रीसाठी टेक्स्टबुक लाईन टू लाईन रिवाइज करून. हो येस येस, टेक्स्टबुक लाईन टू लाईन मिळणार तेजस आपल्याला. हो, लास्ट इयर पण तुम्ही पाहिलं असेल 2022च्या बॅच मध्ये टेक्स्टबुक लाईन टू लाईन सिरीज मिळणार तुम्हाला. सिनॉप्सिस नोट्स पण मिळणार आणि MHT-CET 2022चे PYQs पण मिळणार. PYQs प्रिव्हियस इयर क्वेश्चन 2022 अपडेटेड क्वेश्चन्स, ऑल सब्जेक्ट्स, PCMB. गेट इट. हा, केमिस्ट्री. आणि बॅच कधी स्टार्ट होणार आहे? काही स्टुडंटच्या ओके दॅट्स रिकमेंडेशन आहे की त्यांचा बायोचा पेपर आहे. हो, त्यांचा बायोचा पेपर राहतोय, त्यामुळे ते बोलतात की नंतर स्टार्ट करा थोड्या दिवसांनी. ठीक आहे, काय हरकत नाही. मग त्यांचं बायोसाठी असेल तर आपण 1-2 दिवस त्यांची वाट पाहू. ठीक आहे. पण तुम्हाला मॅथ्सचं, जे मॅथ्सचे स्टुडंट्स आहे यस ते मॅथ्सचे उद्यापासून ते फ्री होतात. त्यामुळे त्यांनी लगेच ओके जर का लगेच स्टडी केला तर चांगली गोष्ट आहे. सीईटीला तसे पण दिवस कमी मिळणार आहे तुम्हाला. ओके. जेवढी तुम्ही लवकर सीईटीची तयारी करणार आहे यस तुम्हाला चांगलेच रिझल्ट मिळणार आहे सीईटी साठी. आणि ऑलवेज रिमेंबर सीईटी अतिशय इम्पॉर्टंट आहे बोर्ड पेक्षा पण. लक्ष द्या, बोर्ड साठी जस्ट तुम्हाला पासिंग क्रायटेरिया पाहिजे, पासिंग, ओनली जस्ट पास आउट. गेट इट. प्रत्येक सब्जेक्टला 50-50 जरी मार्क्स भेटले तुम्हाला PCMB तर यस विल गेट द मॅक्झिमम स्कोर. दिस इज तोच तुमचा मॅक्झिमम स्कोर आहे. पण सर्वात महत्वाचा स्कोर असणार आहे सीईटीचा स्कोर, कारण सीईटीचा स्कोरच तुम्हाला ऍडमिशन मिळणार आहेत. बोर्ड मध्ये 99.99% जरी भेटले, ओके 99% जरी भेटले तरी काही उपयोग नाही बोर्डच्या मार्कचा. सीईटी इम्पॉर्टंट आहे. गेट इट इव्हन. हो, त्यामुळे आपण सीईटीची तयारी चांगली करा. फर्स्ट डे पासून स्टार्ट करा. ज्यांचे बोर्डचे पेपर डिफिकल्ट गेलेत काळजी करू नका, 50चा स्कोर तुमचा इझी होऊ शकेल. प्रत्येक सब्जेक्ट 50 जरी काउंट केले, ठीक आहे. प्रॅक्टिकलचे 25 आणि हा जो पेपर याला 25 मिळू शकतात तुम्हाला. विल गेट द 50 मार्क्स. बस सफिशियंट आहे. ओपन कॅटेगरीसाठी 50 मार्क्स ठीक आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. फक्त टेन्शन घ्या सीईटी साठी. जेवढं टेन्शन घ्यायचं तेवढं सीईटीचं घ्या. हो, डबल ट्रिपल घ्या. ठीक आहे. जेवढा अभ्यास केला नाही तेवढ्या डबल ट्रिपल सीईटीचा अभ्यास करा. अंडरस्टूड. हा, काय 2022 PYQs 2000 यस यस त्याचे सर्व मिळणार तुम्हाला. 2022, 2021, 2020 आणि सिलेक्टेड क्वेश्चन्स पण देणार आहे मी तुम्हाला, मोस्ट प्रोबेबल क्वेश्चन्स. Yes, we'll get the maximum score in the chemistry, physics, math as well as biology. All the 4 subjects. Get it? हो. काय हा सीईटी साठी नाही. हा चालेल. येस, नीटची एक्झाम आहे. नीटची एक्झाम आहे. तुम्हाला बायो ग्रुप असेल तर PCB पण देऊ शकता तुम्ही ना. गेट इट. जर का PCB असेल तर यस फार्मसीला पण अप्लाय करू शकता. पण ठीक आहे, नीट आणि सीईटी दोन्ही पण द्या आपण. ज्यांचा बायो ग्रुप आहे त्यांनी नीट पण द्या, सीईटी पण द्या. गेट इट. हा, अजून काही डाऊट आपला? ऍज सून ऍज नाही, फक्त एक लक्षात तेजस, फक्त 2022 PYQs न करता 2021 आणि काही एक्स्ट्रा पण तुम्हाला करायला लागेल. हो, मी तुम्हाला प्रत्येक चॅप्टरचे इम्पॉर्टंट क्वेश्चन देईन. ठीक आहे. नाउ स्टार्ट द दॅट्स ABCD सेक्शन मध्ये टोटल असणार आहे दॅट्स
80 मार्क्स आणि सेक्शन ए कॅरी द 20 मार्क्स, सेक्शन बी कॅरी द 16 मार्क्स, सेक्शन सी 24 मार्क्स अँड सेक्शन डी 20 मार्क्स. दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट सेक्शन सी अँड डी. तर सेक्शन सी आणि डी हा इम्पॉर्टंट आहे कारण मॅक्झिमम स्कोरिंग तुम्हाला इथे मिळणार आहे. सेक्शन ए आणि बी हा पासिंग सेक्शन आहे. सेक्शन ए आणि बी हा जस्ट पास आउट सेक्शन आहे. जर का तुम्ही पेपर 1 चांगला केला असेल तर यस तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. का? कारण जर का तुमचा पासिंग स्कोर तुमचा 40 पर्यंत जाऊ शकेल कारण पेपर 1 चे चॅप्टर तसे पण इझी आहे. पेपर 2 चे चॅप्टर थोडे डिफिकल्ट आहे. थोडे डिफिकल्ट म्हणजे इंटिग्रेशन असेल किंवा डेरिव्हेटिव्ह असेल. जनरली ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह हे थोडे इंटिग्रेशन मुलांना अवघड जातात. ठीक आहे, पण जर का हे सोडले पण यांच्यामध्ये थेरम करा आपण कारण थेरमचे तुम्हाला 60 दॅट्स नियरली 20 टू ओके दॅट्स 20 मार्क्स इझी मिळतात. मार्चला सीईटी. हो लेक्चर्स ना. येस येस लेक्चर तुमचे स्टार्ट होतील. येस हा सीईटीचे लेक्चर होतील तुमचे. ठीक आहे. नाऊ स्टार्ट द क्वेश्चन्स. देन त्याच्यामध्ये क्वेश्चन्स मॉर्निंग मध्ये मॅथमॅटिकल लॉजिक कम्प्लीट आहे, मॅट्रिक्स कम्प्लीट आहे, नंतर ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन कम्प्लीट आहे. देन नाऊ स्टार्ट द दॅट्स पेअर ऑफ लाईन्स. तर पेअर ऑफ लाईनचे सॉल्व्ह करून देतो मी आपल्याला. ठीक आहे, पेअर ऑफ लाईन्स, वेक्टर्स, लाईन प्लेन, एलपीपी. गेट इट इव्हन. हा काही डाऊट यामध्ये? देन आपण बराचसा अभ्यास झाला असणार आहे आपला त्यामुळे मी तुम्हाला स्ट्रेट आन्सर देईन याच्यामध्ये आणि देन क्वेश्चन्स काही सॉल्व्ह करून घेऊ आपण. ओके. देन नाऊ स्टार्ट द 1 बाय 1. दॅट्स अ पेअर ऑफ लाईन्स. तर पेअर ऑफ लाईन्स मध्ये इम्पॉर्टंट आहे कंबाईन इक्वेशन. सर्वात महत्वाचं आहे कंबाईन इक्वेशन आणि अँगल बिटवीन द लाईन्स. कंबाईन इक्वेशन आणि अँगल बिटवीन द लाईन्स हे आपण चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करा. ठीक आहे. आणि देन an equation which represent the two lines known as a combined equation आणि त्यांचं इक्वेशन हे u is equal to v is equal to. ओके हे तर केलंच असणार आहे आपण. देन त्याच्यानंतर जर का इंटरसेप्ट असेल इंटरसेप्ट u is equal to 0 असणार आहे. ऑलवेज रिमेंबर. आणि देन दिस इज द थेरम. थेरम नंबर 1. हे थेरम तुम्हाला प्रूफला विचारतं. हे थेरम आहे ऍक्च्युअली. दिस इज द थेरम. हे 3 मार्क्स साठी किंवा 2 ओके 3 मार्क्स मध्ये येतात जनरली. हे 3 मार्क्स मध्ये थेरम येतात. लक्ष द्या. देन हे थेरम तुम्ही केलं असणार आहे. गेट इट. आणि त्यांच्यानंतर त्यांचे कंबाईन इक्वेशन्स. हे कंबाईन इक्वेशन 2-2 मार्क्सचं क्वेश्चन आहे. दिस इज दॅट्स अ 2 मार्क क्वेश्चन. फाइंड द कंबाईन इक्वेशन ऑफ द लाईन. नंतर होमोजिनियस इक्वेशन ऑफ द डिग्री 2. जर का डिग्री ओके डिग्री ऑफ टर्म्स मध्ये काय असणार होमोजिनियस इक्वेशन्स. आणि नेक्स्ट इज द थेरम 2. हा थेरम 2 आहे. हा एक सेकंड IMP आहे. मी तुम्हाला काही थेरम देतो त्यांच्यापैकी आपण करा. येस दॅट्स अ नंबर 1. नंबर 2 थेरम हा एक इम्पॉर्टंट आहे. देन हे 3 मार्क्सला येतात. लक्ष द्या 3 मार्क्स साठी क्वेश्चन येतात. त्यानंतर हा एक थेरम थेरम नंबर 3 यांचं प्रूफ आहे. दिस इज अ प्रूफ. आणि लक्ष द्या हे जे ग्राफ आहे ना हे ग्राफ प्लॉट करायचे तुम्हाला. प्लॉट पाहिजे तिथे. लक्ष द्या प्लॉटला 1 मार्क मिळेल तुम्हाला. प्लॉट ड्रॉ केला नाही तर मार्क्स मिळणार नाहीत. लक्ष द्या प्लॉट पाहिजे. 1 मार्कला प्लॉट असेल. ऑक्झिलरी इक्वेशन बद्दल एक पण ठीक आहे पहा हे हा जो क्वेश्चन आहे शो दॅट द लाईन्स दीज आर द डिस्टिंक्ट्स. तर हा एक क्वेश्चन असतो पण हा जनरली 2 मार्क्स साठी क्वेश्चन असतो. ओनली 2 मार्क्स साठी. कधी कधी क्वेश्चन MCQs मध्ये पण ठेवतात. हे करा आपण. दिस इज ओके हे इम्पॉर्टंट आहे 3 and 4. स्लोप साठी काही क्वेश्चन येतात. लक्ष द्या स्लोपचे K11/2. हा कंबाईन इक्वेशन करा आपण. फाइंड द कंबाईन इक्वेशन ऑफ द पेअर ऑफ लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन अँड परपेंडिक्युलर टू लाईन्स रिप्रेझेंटेड बाय द लाईन्स. हा IMP. दिस इज IMP.
एक्स स्क्वेअर टॉइस एक्स वाय मायनस 3y स्क्वेअर. अँगल बिटवीन द लाईन्स, अँगल बिटवीन द लाईन्स करायचे तुम्हाला. a प्लस बी 0. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, त्यामुळे हे लक्षात ठेवा. आणि त्यांचे स्लोप, स्लोप a/2, अँगल बिटवीन द लाईन स्लोप a/2, आणि परपेंडिक्युलर असेल तर किती असेल -1. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हा, हे एक विचारलं, शो दॅट द लाईन्स रिप्रेझेंटेड बाय आर द परपेंडिक्युलर टू इच अदर. देन ते परपेंडिक्युलर कधी असतील? दॅट्स कंपेअरिंग द इक्वेशन. देन ए, एच आणि बी, देन दॅट्स बिकम अ 0. व्हॅल्यू 0 आली पाहिजे. दीज आर परपेंडिक्युलर टू इच अदर. ओके, कंबाईन इक्वेशन जास्त विचारते त्याच्यामध्ये. जनरल डिग्री ऑफ, ओके, इक्वेशन मध्ये एक्स वाय मध्ये हा एक थिअरम आहे. दिस इज IMP थिअरम. हा एक विचारतात तुम्हाला. पेपर इझी आहे, लक्ष द्या. मॅथचा पेपर इझी आहे. मॅथचा पूर्ण पेपर टेक्स्ट मधून आहे. एक लक्ष द्या, अपकमिंग पेपर 2023 चा जो पेपर आहे तो पूर्ण बोर्ड, दॅट्स बोर्ड टेक्स्टबुक इम्पॉर्टंट आहे. टेक्स्टबुक मोस्टली क्वेश्चन टेक्स्टबुक मधले. एक्झरसाइजचे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह केले असणार. सर्व एक्झरसाइज सॉल्व्ह असणार आहे. ओके, ते नाउ स्टार्ट द पेअर ऑफ लाईन्स. पेअर ऑफ लाईन्स मध्ये द कंबाईन इक्वेशन ऑफ द टू लाईन्स पासिंग थ्रू द ओरिजिन, पासिंग थ्रू द ओरिजिन अँड मेकिंग अँगल 45 अँड द 135 विथ द पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस. कोण सांगेल मला याचा आन्सर काय असेल? दॅट्स अ 45 डिग्री अँड द 135 डिग्री. x square minus y square is equal to 0. x square minus y square equal to 0. The separate equation of the represented by the 3x square minus 2 under root 3xy minus 3y square is equal to r. Okay, this is the 3, this is the 2 root 3 and this is the 3 and then this is the y square. सेपरेट इक्वेशन लाइन्स है. This is x minus under root 3y is equal to under root 3x plus y is equal to 0. Get it? The equation 4x square plus 4xy plus y square is equal to 0 are represent two real and distinct line, real and that's a coincident line, imaginary lines and perpendicular lines. This is a 4, 4 and the 1. That's a real and the coincident lines. If the lines represented by the k square minus 3xy plus 6y square the perpendicular to each other, then how much k value? K value किती असेल? How much k value? सिक्स असेल. k व्हॅल्यू बिकम अ 6 व्हॅल्यू असेल. चेक करा बरं. हा, दोन्ही परपेंडिक्युलर येते. ऑक्झिलरी इक्वेशन ऑफ द टॉइस एक्स स्क्वेअर प्लस 3xy मायनस 3, ओके, दॅट्स 9y स्क्वेअर इक्वल टू 0.
That's an auxiliary equation. X square 3xy and 9. Correct, taken 932. Therefore, this is the 9m square minus 3m minus 2. Yes, this is correct. The combined equation of the first line through the origin and perpendicular to the line of the plane. Perpendicular पाहिजे is. Okay, passing through the origin पाहिजे ना, passing through the origin and perpendicular to the pair of the lines. Three, next 4, 5. Yes, this is your answer. That's the 5x square plus 4xy minus 3y square is equal to 0. The acute angle between the lines represented by x square plus xy is equal to 0 is. Acute angle between the lines किती असेल? X square is equal to xy is equal to 0. This is the pi by 4. Pi by 4 असेल. Next is the twice x plus y is equal to 0 is the one of the line represented by the 3x square plus kxy plus twice y square. What is the k value? How much k value? This is 3, this is the k, this is the 2. X square, y square, xy. Then k is equal to 11 by 2. I think 11 by 2 answer in pa. Check kara. If the equation 3x square plus 10xy plus 3y square plus 16y then plus k represent the pair of lines, then k is equal to how much k value? How much k value? K. मला वाटतं काहीतरी मिस्टेक आहे याच्यामध्ये. पॉवर इक्वेशन मध्ये 3x स्क्वेअर प्लस 10xy प्लस 3y स्क्वेअर 16y प्लस k. ठीक आहे, हा सॉल्व करा आपण. हा प्लीज चेक करा हा क्वेश्चन. कधी कधी क्वेश्चन मध्ये मिस्टेक असतो. हा प्लीज, जर का क्वेश्चन मध्ये मिस्टेक असेल त्याचे मार्क्स मिळतील तुम्हाला. गेट इट. देन व्हेरी शॉर्ट आन्सर 2 मार्क्स क्वेश्चन आहे. प्लीज हे सॉल्व करा. फाइंड द कंबाइंड इक्वेशन ऑफ द पेअर ऑफ लाइन्स पासिंग थ्रू द पॉइंट 2, 3 and parallel to the coordinate axis. Then what will be the answer? Very short answer, 2 marks questions. Number 1. Answer देऊ शकेल मला कोणी या क्वेश्चनचा? What will be the answer? That's the 2 and 3 na. This is the xy plus 3x minus 2y plus 6 is equal to 0. Parallel to the coordinate axis. Please check करा एकदा. Next is the find the separate equation of the lines given by. This is x square plus twice xy and next is the tan alpha minus y square is equal to 0. सेपरेट इक्वेशन विचारले त्याने. This is a sec alpha minus tan alpha x plus y is equal to 0. Next is the sec alpha plus tan alpha x minus y is equal to 0. करेक्ट है का? चेक करा. x स्क्वेअर है y स्क्वेअर है ना. x स्क्वेअर y स्क्वेअर and this is the twice xy. Twice xy. Next is the find the k.
Find the k if the sum of the slope of the lines represented by a square plus kxy minus 3y square is equal to 0 is twice their product. Find the k. A square kxy, next is the 3. How much k value? K value become minus 2 in k minus 2 twice है ना. Next, find the measure of the acute angle between the lines. यांच्यामधला acute angle विचारला is equal to 0. x square minus 4xy plus y square 60 degree, I think 60 degree check करावं एकदा. Find the value of the h if the measure of the angle between the lines 3x square plus twice y square is 45. What is the h? Angle between the lines. Okay, plus minus 7/2. Next is the find the combined equation of the pair of lines passing through the origin. ठीक है, तो हे जे क्वेश्चन्स आहे, तो हे क्वेश्चन IMP क्वेश्चन हा, प्लीज हे एक सॉल्व करा आपण. दीज आर द व्हेरी इंपॉर्टंट क्वेश्चन्स. वेक्टर एक वेक्टर्स अँड देअर टाइप. याच्यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट आहे डॉट प्रोडक्ट, क्रॉस प्रोडक्ट, डॉट प्रोडक्ट. हे दोन IMP. दिस इज IMP. क्रॉस प्रोडक्ट अँड डॉट प्रोडक्ट. जनरली ट्रिपलचा एक क्वेश्चन विचारता, पण तो 2 मार्क्स साठीच असतो, फक्त 2 मार्क्स साठी. ट्रिपलचा एक विचारता, पण हे दोन इम्पॉर्टंट आहे, डॉट अँड क्रॉस प्रोडक्ट. ठीक आहे. वेक्टर क्वांटिटीज, स्केलर क्वांटिटीज, दिस इज फॉर युअर अंडरस्टँडिंग. जे वेक्टर्स असतात, तर वेक्टर्स मध्ये मॅग्निट्यूड ऑफ द वेक्टर्स आहे, टाइप ऑफ वेक्टर 0, युनिट वेक्टर, कोइनिशियल, इक्वल वेक्टर्स आहे. हे जस्ट कन्सेप्च्युअल आहे, याच्यावर क्वेश्चन नसतात कधी. निगेटिव्ह वेक्टर्स आहे, हा हे एक इम्पॉर्टंट आहे, लक्षात द्या. निगेटिव्ह ऑफ द वेक्टर हे दोन्ही अपोजिट मध्ये असते. दिस इज द डिरेक्शन. हा, हे दोन्ही अपोजिट आहे. कोलिनियर वेक्टर एक IMP आहे. वेक्टर्स आर सेड टू बी कोलिनियर वेक्टर इफ दे आर द पॅरलल टू सेम लाईन और दे आर अलॉंग द सेम लाईन. ते पॅरलल असेल, म्हणजे सेम लाईन मध्ये असेल. दीज आर द कोलिनियर. ऑलवेज रिमेंबर कोलिनियर. ओके, दॅट्स अ कोलिनियर म्हणजे सेम असेल. म्हणजे पहा, हा जो बी बार अँड द बी बार हे कोलिनियर आहे, दोन्ही कोलिनियर आहे. दिस इज बी बार कोलिनियर आहे. ए बार कोलिनियर आहे. गेट इट इवन. दिस इज कोलिनियर. नंतर फ्री वेक्टर एक विचारतात तुम्हाला. फ्री वेक्टर म्हणजे कोणते? स्पेस विदाउट चेंजिंग द मॅग्निट्यूड अँड डिरेक्शन, देन सच वेक्टर नोन एज अ फ्री वेक्टर. एनीवेअर, ट्रान्सलेटेड एनीवेअर. लोकलाइज वेक्टर म्हणजे काय? अल्जेब्रा. नंतर स्केलर मल्टिप्लिकेशन मध्ये ऍडिशन ऑफ द टू वेक्टर. हे क्वेश्चन एकदम लहान डिझाईन होतं, MCQs मध्ये येतात, MCQs मध्ये किंवा व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये 1 मार्कच्या क्वेश्चन मध्ये. गेट इट. ऍडिशन ऑफ द टू वेक्टर्स. नंतर पॅरलोग्राम एक विचारतात, पॅरलोग्राम मध्ये हा इम्पॉर्टंट. ओके. नंतर ट्रायंगल ऍडिशन ऑफ द टू वेक्टर्स. सबस्ट्रॅक्शन टू वेक्टर्स, दोन वेक्टरची सबस्ट्रॅक्शन्स. A and D. आणि हे एक लक्षात ठेवा, दॅट्स अ कम्युनिटिव्ह. नंतर असोसिएटिव्ह, ऍडिटिव्ह, एंटिटी कशा असतात. ऍडिटिव्ह इनवर्स कसं असणार आहे, देन डिस्ट्रीब्युटिव्ह कसं असणार, डिस्ट्रीब्युटिव्ह. ओके. नंतर ट्रायंगल इनइक्वॅलिटी हे विचारतील तुम्हाला. हे क्वेश्चन थ्रू असते ना, लक्ष द्या.
दिस इज व्हेरी IMP करायला. त्याच्यानंतर थेरम एक येतात तुम्हाला याच्यामधून. थेरम जनरली 3 मार्क्स, ओके 3 मार्क्स साठी थेरम आहे. या चॅप्टर मधून एक थेरम येतो. हा जो चॅप्टर वेक्टर त्यामधून एक थेरम असतो, लक्ष द्या. आणि हे एक लक्षात ठेवा, याचे तुम्हाला प्रॉब्लेम्स येतात करोडचे. गेट इट. तर याचे प्रॉब्लेम्स विचारले जातात मोस्टली. जर का नॉट कोलिनियर असेल तर काय असेल, व्हॉट आर द फंक्शन. नंतर नॉट कोलिनियर असेल दॅट्स अ कोप्लेनर व्हेक्टर्स. कोप्लेनर व्हेक्टर म्हणजे सेम प्लेन मध्ये. 2 or more vectors are coplanar if they lie in the same plane or in that's a parallel plane. सेम प्लेन मध्ये किंवा पॅरलल प्लेन मध्ये. सेम प्लेन or the that's a parallel plane. Vectors A and B are the coplanar. Vector A and C are the coplanar. And A and E are the coplanar. ते सेम प्लेन मध्ये पाहिजे, लक्षात. सेम प्लेन और इन पॅरलल प्लेन. सेम प्लेन और द पॅरलल प्लेन. थेरम, हा थेरम इम्पॉर्टंट. ज्यांनी काहीच केलं नाही त्यांनी थेरम करा. थेरमची क्वेश्चन ऍज इट इज येतं, माहिती ना तुम्हाला. जे थेरम आहेत तेच करा आपण. या चॅप्टर मधून एक थेरम आहे. लिनियर कॉम्बिनेशन ऑफ व्हेक्टर्स. If at least one mi is not 0, then the linear combination is non-zero linear combination. आणि जर का लिनियर असेल then it is linear. त्यांचे कोएफिशियंट लक्षात ठेवा. लिनियर कॉम्बिनेशन वेक्टर मध्ये त्यांचे कोएफिशियंट्स आहे. कोएफिशियंट स्केलर पाहिजे नाही. नेक्स्ट इज द थेरम 3. हा एक इम्पॉर्टंट थेरम आहे. कोप्लेनर इफ दे ओनली इफ देर आर एक्झिस्ट इन दॅट्स नॉन झिरो लिनियर कॉम्बिनेशन. त्यांचे जे कोएफिशियंट्स आहेत ते XYZ नॉट इक्वल टू 0. वेक्टर्स इन 2 डायमेन्शनल. 2 डायमेन्शनल वेक्टर्स एक विचारतात. हा एक IMP करा प्लीज. दिस इज IMP. हा पार्ट IMP करा आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. वेक्टर्स इन 2 डायमेन्शनल. 2 डायमेन्शनल वेक्टर्स असेल आणि नंतर 3 डायमेन्शनल सिस्टीम मध्ये एक विचारतात तुम्हाला. 3 डायमेन्शनल पण 2 डायमेन्शनल करा. 2 डायमेन्शनल IMP. डिस्टन्सेस ऑफ PXY फ्रॉम द कोऑर्डिनेट प्लेन. XY प्लेन मध्ये P चा डिस्टन्स किती असेल PL, दॅट्स अ Z. आणि दॅट्स अ P फ्रॉम द XY प्लेन मध्ये दिस इज X. आणि देन P फ्रॉम द XZ प्लेन मध्ये Y असेल. XZ मध्ये Y, लक्षात द्या. XY मध्ये Z, XY प्लेन मध्ये Z, YZ मध्ये X आणि XZ मध्ये Y. म्हणजे जो याच्या प्लेन मध्ये नाही तो याचा कोऑर्डिनेट असेल, लक्षात द्या. कारण तो प्लेनच्या अलॉंग नसणार ना. प्लेनच्या अलॉंग नसणार आहे तो. इन बिटवीन द प्लेन असणार. इन बिटवीन द प्लेन दॅट इज द Z. XY प्लेन मध्ये Z असेल, YZ प्लेन मध्ये X असेल आणि XZ प्लेन मध्ये Y असेल. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. डिस्टन्स ऑफ एनी पॉइंट फ्रॉम द ओरिजिन. तुम्हाला डिस्टन्स काढायचे असेल तर यस दिस इज द फॉर्म्युला. अंडर रूट ऑफ द x² प्लस y² प्लस z². हे 2 मार्क्स साठी क्वेश्चन येतो, लक्षात द्या तुम्हाला. डिस्टन्स बिटवीन द एनी 2 पॉइंट्स इन द स्पेस. स्पेस मध्ये असेल तर अंडर रूट घ्यायचा आहे. अंडर रूट आणि त्यांचा डिफरन्स घ्यायचा आहे. XX, YY आणि ZZ. x1 मायनस y, ओके दॅट्स x1 मायनस x2 ब्रॅकेट स्क्वेअर अंडर रूट मध्ये घ्यायचं, लक्षात द्या सर्व. डिस्टन्स फ्रॉम द 2 आणि कशामध्ये स्पेस मध्ये. इन स्पेस म्हणजे 3D मध्ये. हे लक्षात द्या. 3 डायमेन्शनल. दिस इज इन 3 डायमेन्शनल. That's why the XYZ came here. Distance of the point XYZ from the coordinate axis. कधी कधी स्पेस म्हणत नाही तिथे, त्यामुळे ते काय नोट करतात. दॅट्स अ 3 डायमेन्शनल. परपेंडिक्युलर असेल देन द डिस्टन्स फ्रॉम द X axis
तर एक्स ऍक्सिस हाऊ टू कॅल्क्युलेट अंडर रूट ऑफ द वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर, कारण एक्स ऍक्सिस आहे ना. एक्स ऍक्सिसला असेल तर एक्सचा कॉर्डिनेट येणारच नाही तिथे. गेट इट इव्हन. वाय आणि झेडचा कॉर्डिनेट असेल फ्रॉम द एक्स ऍक्सिस. हे ऑक्टंट हे तर इझी आहे, हे तर तुम्ही केलं असणार की पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह व्हॅल्यू कशी असेल. गेट इट. कारण हे पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह इझी आहे, निगेटिव्ह निगेटिव्ह पण इझी आहे. ठीक आहे. आता हे बाकीचे करा, कारण हे दोन इझी आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायला लागते ना. ओके, त्यांच्या व्हॅल्यूज काय असतील एक्स वाय झेडच्या. नंतर पॉइंट्स इन ऑक्टंट्स मध्ये कॉम्पोनंट्स ऑफ वेक्टर. कॉम्पोनंट्स ऑफ वेक्टर मध्ये जर का हा ए असेल तर दिस इज द एक्स कोऑर्डिनेट, दिस इज द वाय कोऑर्डिनेट बी, अँड दिस इज फॉर द झेड कोऑर्डिनेट. म्हणजे यांच्यामध्ये एक्स वाय 0 आहे, इथे एक्स झेड 0 आहे, इथे वाय झेड 0 आहे. देन द एक्स वाय अँड झेड ऍक्सिस रिस्पेक्टिव्हली. देन तर त्यांच्यामध्ये मॅग्निट्यूड 1 आर नोन ॲज युनिट वेक्टर अलॉंग द एक्सिस. तर त्यांना युनिट वेक्टर असं म्हणतात. दिस इज नॉट द युनिट वेक्टर. And these are denoted by the I cap, J cap and the K cap respectively and also known as the standard basis of vector. हे अतिशय बेसिक पार्ट आहे, माहिती सर्वांना हा, की जे युनिट वेक्टर असतात, युनिट वेक्टरचा कोऑर्डिनेट हा त्यांच्या विथ रिस्पेक्ट टू एक्स वाय झेड ऍक्सिस बरोबर असतो आणि अदर कोऑर्डिनेट त्यांचे 0 असतात. दिस इज नोन ॲज द युनिट वेक्टर. आणि युनिट वेक्टर मध्ये दॅट्स अ कॉम्बिनेशन, लिनियर कॉम्बिनेशन ऑफ वेक्टर्स करा आपण. ठीक आहे. Then this is known as the I cap, J cap and the K cap. म्हणजे पहा, this is the unit vector. म्हणजे का ओके दॅट्स अ 3 I cap असेल तर त्याचं मॅग्निट्यूड 3 असणार आहे, मॅग्निट्यूड 3. आणि जर का 5 J cap असेल तर मॅग्निट्यूड 5 असणार आहे. नंतर 4 दॅट्स अ K cap असेल, दिस इज द 4. आणि हे सर्व कसे असेल एक्स वाय झेडचे असेल. दिस इज द एक्स, दिस इज द वाय, दिस इज द झेड. And this is known as that's a co-linearity property. Co-linearity property म्हणतात त्याला, लक्षात. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. Co-linearity property. Theorem 4. That's a 3 that's a coplanar vector से unique है. This can be uniquely expressed as a linear combination. हा एक थेरम करा आपण. हा कधी कधी विचारतात हा पण. नंतर दॅट्स अ पोझिशन वेक्टर ऑफ अ पॉइंट इन स्पेस. इन स्पेस म्हणजे 3 डायमेन्शनल मध्ये, 3D मध्ये. 3D मध्ये एक्स वाय झेड कोऑर्डिनेट येते. आणि हे यांच्यामध्ये पोझिशन्स वेक्टर म्हणजे कोणते? पोझिशन्स वेक्टर म्हणजे इनिशियल अँड द टर्मिनल पॉइंट एक्स वाय झेड ओरिजिन पासून ओ. दीज आर द पोझिशनल वेक्टर्स. हे विचारतात मॅग्निट्यूड एक विचारतात तुम्हाला, पण हे एमसीक्यूज मध्ये येतात एक्स वाय झेडचे. हा वेक्टर जॉइनिंग द 2 वेक्टर्स. हा हे एक विचारता, लक्ष द्या. वेक्टर जॉइनिंग द 2 वेक्टर्स. दिस इज दॅट्स ओ ए अँड द ए बी. तर ओ ए असेल, जर का ए बार असेल तर ए बी किती असेल? दिस इज द बी मायनस ए बार. अंडरस्टूड इवन? This is very important. Next is the co-linearity of the 3D point. आणि 3 points मध्ये co-linearity x y z is equal to 0. x y z is equal to 0. 4 points मध्ये co-linearity काय असणार आहे? A, B, C, D. These are the 4 points. Co-linearity. 4 distinct points A, B, C, D with position vector 0. Linearity dependent and the linearity independent. These are the coplanar. हे coplanar असतात.
आणि जर का इंडिपेंडेंट असेल तर ते नो कोप्लेनर असतात, नॉन कोप्लेनर. सॉल्व एक्झाम्पल मधले क्वेश्चन आहे, लक्ष द्या. सॉल्व एक्झाम्पल्स मधून पण क्वेश्चन करा आपण, ते पण येतात एक्झाम मध्ये. ठीक आहे. नाउ स्टार्ट द क्वेश्चन्स. देन सांगा बरं याचा आन्सर काय असणार आहे. If the a bar is equal to 3, b bar is equal to 4, then the values of the lambda for which the a bar plus lambda b bar is perpendicular to a bar minus lambda b bar is. कोण सांगेल मला आन्सर काय असेल. व्हॉट इज द आन्सर. जर का ते दोन्ही पण दॅट्स अ परपेंडिक्युलर असेल, बोथ आर द परपेंडिक्युलर, then what will be the answer? Please give me answer. If okay, these are the perpendicular असेल तर 3 आणि 4 आहे ना, these are the 3/4. सोपा क्वेश्चन आहे, आन्सर देतोय आपण. त्यानंतर आय कॅप प्लस जे कॅप युनिट वेक्टर आहे. आय कॅप प्लस जे कॅप -1 आय कॅप डॉट दिलं, इथे 1 इथे -1 आहे, 1 -1 1, that's a +1 इथे, this is +1 हा. देन त्यांचा डॉट मॅटर, ओके डॉट काय असेल, डॉट प्रोडक्ट काय असेल त्यांचा -1 इज द डॉट प्रोडक्ट. द अँगल दॅट्स बिटवीन द टू नॉन झिरो वेक्टर्स असेल ए बार अँड बी बार गिवन बाय द कॉस थिटा इज इक्वल टू, तर कॉसचा अँगल किती असेल, कॉस थिटा इज इक्वल टू हाऊ मच. आणि दोन नॉन झिरो आहे ना, नॉन झिरो वेक्टर्स असेल तर काय असेल, ए बार डॉट बी बार आणि डिवायडेड बाय द, यस दिस इज युअर आन्सर, दॅट्स अ कॉस थिटा. इफ द सम ऑफ द टू युनिट्स वेक्टर इज इटसेल्फ इज अ युनिट वेक्टर, देन द मॅग्निट्यूड, ते दोन्ही युनिट वेक्टर इटसेल्फ ॲज युनिट वेक्टर आहे, देन द मॅग्निट्यूड ऑफ देअर डिफरन्सेस, त्यांचा डिफरन्सेस किती असेल, द सम ऑफ द टू युनिट्स वेक्टर आहे, त्यांचा मॅग्निट्यूड किती असेल, √3 असेल ना, √3 1/733 व्हॅल्यू येईल, बरोबर का. √2 ची 1/414 व्हॅल्यू. ठीक आहे, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. √3. इफ द अल्फा बीटा गॅमा आर द डिरेक्शन अँगल ऑफ द लाईन्स अँड अल्फा दॅट्स 60 डिग्री, बीटा 45, देन वाय किती असेल, दॅट्स 60 and 45. अल्फा बीटा अँड गॅमा, तर अल्फा 60 असेल, बीटा 45 असेल, तर गॅमा हाऊ मच, गॅमा 60 or 120, गेट इट, 60 or 120. द डिस्टन्स ऑफ द पॉइंट 3, 4, 5 फ्रॉम वाय ॲक्सिस इज, जर का 3, 4, 5 प्लॉट केला असेल तुम्ही, 3, 4, 5, गेट इट इवन, 3, 4, 5, याचा x आहे 3, y and then z, y ॲक्सिस, तर डिस्टन्स ऑफ पॉइंट किती असेल, 3 डायमेन्शनल आहे, 3 डायमेन्शनल म्हणजे √3 मध्ये जाईन तो, √3 म्हणजे √34 मध्ये जाईन, रूट मध्ये जाईन तो, गेट इट, एक्स वाय झेड. ऑलवेज रिमेंबर, जर का एक पॉइंट असेल पहा, दिस इज द ग्राफ, ऑलवेज रिमेंबर, याबद्दल एक सांगेन मी आपल्याला, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट्स. जर का एक्स आणि वाय मध्ये असेल, दिस इज इन द एक्स अँड वाय, दिस इज द एक्स, दिस इज द वाय. जर का दिस इज अ फॉर ॲज अ 1 युनिट असेल, 1 युनिट वेक्टर असेल, दिस इज अ 1 युनिट वेक्टर, आणि दिस इज अगेन द 1 युनिट असेल, दिस इज द 1 युनिट, गेट इट. तर यांच्यामध्ये जे डिस्टन्स आहे, तर दिस इज ऑलवेज अंडर √2. दिस इज द 2 डायमेन्शनल, हे 2 डायमेन्शनल साठी, दिस इज द 2 डायमेन्शनल, 2D 2 डायमेन्शनल साठी. पण तेच जर का आता याच्यामध्ये असेल, दॅट्स 3 डायमेन्शनल मध्ये, इफ दिस इज द 3 डायमेन्शनल इन दिस वे, ओके, दिस इज द 3 डायमेन्शनल. मग आता 3 डायमेन्शनल मध्ये दिस इज द, ठीक आहे, एक कोऑर्डिनेट चेंज करतो मी, कोऑर्डिनेट मध्ये दिस इज द एक्स, दिस इज द वाय, दिस इज द एक्स, दिस इज द वाय, दिस इज द एक्स, दिस इज द वाय, अँड देन दिस इज द झेड. हा झेड कोऑर्डिनेट आहे, आणि यस दिस इज द ओरिजिन ना, हा ओरिजिन आहे 0 आहे. आता यांच्यामध्ये समजा का फॉर एक्झाम्पल दिस इज द 1 युनिट
this is the 1 unit, this is the 1 unit, get it. मग जर का हा 1 युनिट असेल देन यांच्यामधलं डिस्टन्स हे √2 असतं, बरोबर, सेम ॲज इट इज 2 डायमेन्शनल. पण जर का 3 डायमेन्शनल असेल, दिस इज द 3 डायमेन्शनल, आणि हा जर का 1 युनिट असेल, दिस इज द 1 युनिट, तर यस यांच्यामधलं जे डिस्टन्स आहे हे √3 असतं, √3. यांच्यामधलं पण डिस्टन्स, दिस इज द XY, कारण हा 3 डायमेन्शनल आहे, दिस इज द √3. गेट इट. दिस इज व्हेरी इझी. यांचे अँगल पण सांगेन मी तुम्हाला, साइन कॉस टॅन कॉसचे, पण ऍक्च्युली एवढं गरजेचं नाही, तुम्हाला एवढं एक्सपेक्टेड नाही इथे. इथे फक्त तुम्हाला हे माहित पाहिजे त्यांच्यामध्ये डिस्टन्स किती असणार आहे. ठीक आहे, XYZ मध्ये. आता काही 2 डायमेन्शनल असेल, 2 डायमेन्शनल असेल तर √2 असणार आहे. 2 डायमेन्शनल मध्ये √2 असतं एक्स आणि वाय मध्ये. दिस इज इन 2 डायमेन्शनल √2. आणि जर का 3 डायमेन्शनल असेल, 3 डायमेन्शनल मध्ये XYZ मध्ये √3 व्हॅल्यू असणार आहे. ठीक आहे, हे तुम्हाला मी प्रूव्ह पण करून देईन बाय युझिंग द साइन अँड कॉस अँगल. माहिती ना, साइन अँड कॉस. आणि देन त्याचा ओके, हा जो हायपोटेन्स येणार आहे तो याच्यामध्ये असणार, स्लोप टॅन थिटा मध्ये येतो. माहिती ना सर्वांना, स्लोप इज इक्वल टू टॅन थिटा. आणि जनरली टॅन थिटाची व्हॅल्यू जर का 45 असेल, दिस इज द टॅन, जर का टॅन 45 असेल तर व्हॅल्यू 1 येते. टॅन 45 असेल तर व्हॅल्यू 1 येते, युनिटी व्हॅल्यू येते ना. गेट इट वन. ठीक, हे सांगेन मी तुम्हाला, पण एवढं गरजेचं नाही ऍक्च्युली. हे सर्व IIT ऍडव्हान्सचा पार्ट आहे हा ऍक्च्युली. ठीक आहे, हे जर का यांचे अँगल्स घेतले तुम्ही तर हे सर्व IIT ऍडव्हान्स मध्ये विचारतं, एवढं एक्सपेक्टेड नाही तुम्हाला, एकदम तुम्हाला बेसिक आहे. नंतर एक कॉस अल्फा, कॉस बीटा, कॉस गॅमा, द डिरेक्शन ऑफ द कोसाइन ऑफ द लाईन्स, देन द व्हॅल्यूज ऑफ साइन स्क्वेअर अल्फा, साइन स्क्वेअर बीटा, साइन स्क्वेअर गॅमा इज, देन हाऊ मच व्हॅल्यू अल्फा, बीटा, गॅमा, हाऊ मच व्हॅल्यू, दॅट्स द 2 बिकम हिअर. A bar is equal to 2, B bar 5, then A dot B bar is equal to 8, then A minus B, subtraction केला, multiplication दिलंय तुम्हाला 8 आहे ना. Then how much A bar and B bar subtraction, 5, 2 and then 8, √13. AB is equal to 2I, then that's a plus J cap minus 3. This is the 2, this is the 1, this is the minus 3. Then A is equal to the given point, then coordinates of the B are. B चे coordinates काय असेल? What are the B coordinates? तर B चे coordinates काय असू शकतात? तर A is equal to 1, 2, minus 1 ना. तर this is the 1, 2, 1, minus 1. How much value become here? AB bar दिला, AB bar, and then A value 1, 2, 1, 1, 2, minus 1, therefore 2, 1, minus 1. How much? This is the 2 and 3. 3 तर व्हॅल्यू यायला पाहिजे. This is the 3. Actually हे minus 3 ना. This is wrong. This is wrong. Okay. Then 3, 3. And then again this is, yes, minus 4. Minus 4 is the answer. If one, okay, that's L, M, N are the direction cosines. हे direction cosines हे lines नंतर 1, M, N. हा बरोबर आहे. Then तर हे काय असेल? डिरेक्शन ऑफ कोसाइन्स. कोसाइन्स मध्ये काय असणार आहे? हे अलॉंग द एक्सिस असेल. दीज आर अलॉंग द एक्सिस. अलॉंग द एक्सिस. द व्हॅल्यूज ऑफ C that satisfy the C into U bar is equal to 3, U bar is equal to 1, 2, 3. कोएफिशिएंट आहे त्यांचे. And then what is the C value? is equal to 3 ना. 3 divided by √14. 3 divided by √14. The value of the I cap, J cap and the K cap plus I cap. Yes, easy question. Yeah, this is unity value na, is equal to 1. 1 value in H, unity value. The two vectors 1 plus n represent two sides of AB respectively. Then ABC, the length of the medium विचारलं तुम्हाला through A is, median ची लेंथ किती असेल?
how much value? This is the 1k and this is the I, this is the 3 minus 1 4 and दोन vectors है, this is 1 1 represent the two lines AB and AC respectively. The length of the median, this is under the 3 dimensional, that's why the 2 divided by 2 असणार, median divided by 2 under root, okay 34 divided by 2. चेक करा बरं प्लीज, थोडं कॅल्क्युलेशन करायला लागेल तुम्हाला. हो पण 34 तर येणार आहे शुअर आहे, आणि डिवायडेड बाय 2 पण असेल. A bar, B bar and C bar are the non-coplanar unit vectors. These are the non-coplanar unit vectors. A, B, then the angle between the A and C. Angle किती असेल? How much angle? हे सॉल्व करायला लागेल ना प्लीज. तर हे सॉल्व करा आपण. That's B bar plus under root C divided by 2. Then angle between the A and C. मला वाटतं पाय बाय 3 असेल याचं. चेक करा बरं एकदा, पाय बाय 3 आहे का? Find the magnitude of the vector with the initial points. Then initial points. So please आपण हा एक सॉल्व करा आपण. Then now start the next. स्टार्टिंगला मी तुम्हाला 2 मार्क्स 1 मार्कचे क्वेश्चन देतो, नंतर 3 मार्कचे क्वेश्चन पण याच्यातून मिळतील तुम्हाला. ठीक आहे. हा हे सर्व सेक्शन फॉर्म्युला हा पण विचारता. सेक्शन फॉर्म्युला एक इम्पॉर्टंट आहे थेरम मध्ये, थेरम नंबर 5 मध्ये सेक्शन फॉर्म्युला. सॉल्व प्रॉब्लेम इसे करा आपण. हा पण विचारता. प्रूव्ह दॅट द अँगल बायसेक्ट ऑफ द ट्रायंगल आर द कॉन्क्रीट. जे सॉल्व केले क्वेश्चन आहे, सॉल्व मधून क्वेश्चन येतात, लक्ष द्या. Angle between the two vectors. The प्रोजेक्शन एक विचारता स्केलर प्रोजेक्शन मध्ये. डिरेक्शन अँगल अँड डिरेक्शन कोसाइन्स हा IMP पार्ट आहे. डिरेक्शन अँगल्स अँड डिरेक्शन कोसाइन्स. डिरेक्शन रेशोज विचारतात. डिरेक्शन रेशोज हे 3 मार्कच्या क्वेश्चन मध्ये येतात. दिस इज 3 मार्क्स क्वेश्चन मध्ये जातात ते. रिलेशन एक लक्षात ठेवा आपण. दिस इज द रिलेशन. यांच्यामधलं रिलेशन काय? दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट ना. तर हे तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व करायला युजफुल आहे. हे 3 दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. Relation between the direction ratios and direction cosines. सॉल्व क्वेश्चन एकदा पाहून घ्या आपण सर्वांनी. सॉल्व क्वेश्चन एकदा पहा. वेक्टर प्रोडक्ट तर मी सांगितलं तुम्हाला. 2 वेक्टर्सचा प्रोडक्ट. आत्ताच आपण सॉल्व केलं ना. इफ A and B आर द नॉन झिरो वेक्टर देन द A बार इज पॅरलल टू द B बार. ठीक आहे. एक लक्षात ठेवा, हे तुम्हाला इम्पॉर्टंट आहे MCQ साठी. आणि ते दोन्ही कोलिनियर आहे. आणि हे अँटी कम्युनिटिव्ह लक्षात ठेवा. प्रोडक्ट इज अँटी कम्युनिटिव्ह. हे MCQs मध्ये विचारतात जनरली.
नंतर लेफ्ट डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ, राईट डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ, हे इझी आहे, हे तर तुम्हाला सोपं आहे, हे तुम्ही केलं असणार आहे. अँगल बिटवीन द टू वेक्टर्स, सॉल्व क्वेश्चन चेक करा आपण. हा, हे एक विचारता स्केलर ट्रिपल प्रोडक्ट्स मध्ये. हे एक IMP करून ठेवा प्लीज. Scalar triple product is also known as the box product. Vector triple product. प्रॉपर्टीज IMP त्यांच्या प्रॉपर्टीज करा आपण. यांच्यातून एक क्वेश्चन येतो हा, लक्षात द्या. शो दॅट, प्रूव्ह दॅट असे क्वेश्चन असतात पर्टिक्युलर. मिड पॉइंट फॉर्म्युला, सेंट्रॉइड फॉर्म्युला, हे फॉर्म्युले एकदा करा प्लीज. एकदा जस्ट पहा, लुकआउट करा फॉर्म्युले. मिड पॉइंट फॉर्म्युला, सेंट्रॉइड फॉर्म्युला, सेक्शन फॉर्म्युला, इंटरनल डिव्हिजनचा आणि एक्सटर्नल डिव्हिजनचा वेगवेगळे दोन्ही. इंटरनल डिव्हिजन वेगळी, एक्सटर्नल डिव्हिजन वेगळी. इंटरनल डिव्हिजन मध्ये ऍडिशन करायचं आहे आणि एक्सटर्नल डिव्हिजन मध्ये सबट्रॅक्शन करायचं आहे, हे लक्षात ठेवा. नॉन झिरो वेक्टर्स हे तर माहिती तुम्हाला, हा इझी पार्ट आहे. युनिट वेक्टर हे इझी आहे. सेक्शन फॉर्म्युला, एक्सटर्नल, इंटरनल, मिड पॉइंट फॉर्म्युला आणि सेंट्रॉइड फॉर्म्युला. If A bar is perpendicular to the B bar, then the A dot B bar is equal to 0. हे MCQs मध्ये विचारतात, पर्टिक्युलर MCQs मध्ये किंवा एक मार्कच्या क्वेश्चन्स मध्ये. एक मार्कच्या क्वेश्चन मध्ये एक लक्षात, एक मार्कच्या क्वेश्चन मध्ये ना जनरली फॉर्म्युलेचे जे दॅट्स फॉर्म्युलेचे आन्सर येतात ना, ते असतात मोस्टली. दॅट्स जे प्रूव्ह दॅट, शो दॅट येतात ना, प्रूव्ह दॅट, शो दॅट, फॉर्म्युलेशन, त्यांचे क्वेश्चन जास्त असतात. जनरली असं असतं, दॅट्स इफ A and B आर द कोलिनियर, देन दॅट्स A बार इन टू द B बार, हाऊ मच व्हॅल्यू. तर जनरली सिंगल वर्डचे आन्सर असतात, वर्ड, आन्सर, नंबर, गेट इट. एवढे टर्म्स विचारतात, कारण तिथे एकदम प्रिसाइज आन्सर पाहिजे, लक्षात द्या. मिस्टेक नको. आणि सर्व क्वेश्चन अटेम्प्ट करा, नंबर ठेवून द्या, कारण कधी कधी काय होतं की मिस्टेक राहते. पेपर टाईप करत असताना मिस्टेक होते, त्यामुळे त्याचे मार्क्स मिळतात तुम्हाला, पण जर का क्वेश्चन नंबर मेन्शन केला असेल तरच मिळतील. लाइन एंड प्लेन, that's the number 6 chapter, line and plane. Angle between the two line, okay, that's the planes मध्ये आणि angle between the line and plane मध्ये.
दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. वेक्टर्स अँड द कार्टेशियन इक्वेशन ऑफ लाईन्स. हे थेरम करा प्लीज. थेरम एक लिस्ट बनवा. मेक अ लिस्ट ऑफ द ऑल थेरम्स. Distance of a point from the line. ह्या टाइपचे क्वेश्चन विचारा. फाइंड द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर ड्रॉन फ्रॉम द पॉइंट्स टू द लाइन. हे स्कूल आहे ना, हे सीईटी ला इम्पॉर्टंट आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर सीईटी. हे सीईटी ला इम्पॉर्टंट आहे. सीईटी ला विचारतात. भरपूर क्वेश्चन येतात सीईटी ला मॅथ्सची या सेशन मधून. मॅथ्सच्या सेशन मध्ये भरपूर क्वेश्चन असतात स्क्यू लाईन्स मध्ये. डिस्टन्स बिटवीन द स्क्यू लाईन्स. याच्यावर एक क्वेश्चन तर फिक्स असतो प्रत्येक क्वेश्चन पेपर सेटर मध्ये. टोटल 50 MCQs येतात ना, त्यापैकी प्रति इच कॅरीज द 2 मार्क्स. Distance between the two parallel lines. थेरम जस्ट एकदा लुकआउट करा फक्त हा थेरम. अल्टरनेटिव्ह मेथड ती काही करायची गरज नाही. एक्झरसाइज एक चेक करा. एक्झरसाइज इक्वेशन ऑफ प्लेन. Vector equation of plane in a scalar form. In the parametric form. Normal form. एक मार्क साठी क्वेश्चन येतात ना, एक मार्कच्या क्वेश्चन साठी असतात हे. टोटल 4 क्वेश्चन्स आहे. Equation of the plane passing through the intersection of the two planes. Line of intersection. Angle between the lines. जर का ते नॉट परपेंडिक्युलर असेल तर acute angle असेल. कोप्लेनॅरिटी. एक्झरसाइजचे क्वेश्चन सॉल्व्ह करा प्लीज. एक्झरसाइजचे क्वेश्चन IMP आहेत. फाइंड द अँगल बिटवीन द प्लेन.
ओके, एवढाच पार्ट ह्या चॅप्टर मध्ये. नाउ स्टार्ट द क्वेश्चन्स. हे विचारतं दॅट्स प्रूव्ह दॅट द मीडियन्स ऑफ ट्रायंगल आर द कॉन्करंट and two of the triangle are the congruent. Prove that. Express the linear combination of the vector. Next, that's the Q is the foot of the perpendicular form, then the line joining the points A, B. Find the congruent of the Q. Prove that the angle bisect of triangle are the congruent. हे अशा टाइपचे क्वेश्चन विचारता. Prove that. This is for the 3 marks question. हा एक क्वेश्चन IMP करा. हे 11 आणि 12. दिस इज IMP क्वेश्चन. लाइन एंड प्लेन मध्ये द इक्वेशन ऑफ एक्स ऍक्सिस इज एक्स ऍक्सिसचं इक्वेशन काय असेल? व्हॉट आर द इक्वेशन ऑफ द एक्स ऍक्सिस? हे क्वेश्चन MCQच आहे विचारत तुम्हाला. इझी क्वेश्चन्स आहे. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. व्हॉट आर द आन्सर? त्याचा y 0 असेल आणि z पण 0 असेल ना. एक्स ऍक्सिसला असल्यामुळे y and z 0 असेल. इफ द परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ द प्लेन twice x 3y minus z are k for the origin is, this is the 2 3 minus 1 equation, that's then the k is equal to how much? K value 14. The equation of the plane passing through the point, this is the x y z and parallel to y axis. Parallel to y axis असेल. Parallel to y axis ला काय असणार आहे? x कोऑर्डिनेट तर दोघांची कॉमन आली पाहिजे त्याच्यामध्ये. ठीक आहे, पण 3x 2 then -2 this is your answer. 3x minus 2z is equal to 1. The direction ratio of the lines, direction ratio किती असेल? 3x plus 1 is equal to 6y minus 2 is equal to 1 minus zr. Direction ratios. Three x plus 1, 6y minus 2 is equal to 1 minus z. 2 1 minus 6 अलग 2 1 minus 6. If the plane 2x minus my plus z is equal to 3, 4x plus minus y is equal to twice parallel. दोनों parallel है. M is equal to how much value? This is the 4, this is the 2, this is the 2, this is the 3, 5, 1 half value in. Check करा अपन. The direction cosines of the normal to the plane. Direction cosines किती असेल? 2yz3 r 2 2 नाही येणार. डिव्हिजन इन त्याला काहीतरी 3 येतील. यस, दिस इज युअर आन्सर. इथे -1 आहे, इथे ओके +1 आहे. इफ द फुट ऑफ द परपेंडिक्युलर ड्रॉन टू द ओरिजिन ऑफ द प्लेन, परपेंडिक्युलर पाहिजे, ओरिजिन टू द प्लेन पाहिजे. 4 -2 5, देन द इक्वेशन ऑफ द प्लेन. इक्वेशन ऑफ प्लेन काय असेल? 4 -2 5 4 -2 5 4 -2 5 4 -2 5. This is the 4 -2 5. This is your answer actually. 45 in त्याचं पावर फुट 2 अँगल 4 3 5 ना. डिस्टन्स किती चेक करा बरं एकदा. 45 तसं पण हे आहे. ओके, दॅट्स ही व्हॅल्यूलाच मॅच होते. द परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ द ओरिजिन फ्रॉम द प्लेन x minus 3y plus 4z equal to 6. Perpendicular distance of the origin from the plane. One minus 3 plus 4 xyz मध्ये 6 divided by under root 26.
The coordinate of the foot of the perpendicular drawn from the origin to the plane twice x plus y minus twice z equal to 18. हा सेम क्वेश्चन आहे, आत्ताच सॉल्व्ह केला पहा आपण तो आणि हा क्वेश्चन तर सेमच वाटते मला. 18 ना, 18 परपेंडिक्युलर पाहिजे अँड देन दॅट्स ओरिजिन मधून 18 व्हॅल्यू आहे. फोर 2 minus 4. Find the Cartesian equation of the plane. Then find the Cartesian equation of the plane. Answer सांगता येईल याचं किती असेल. Answer द्या प्लीज ह्या क्वेश्चनचं. Find the Cartesian equation of the plane. 1, 2, 3 direction ratios दिलाय नॉर्मल R 3x plus 2y plus 5z minus 22 is equal to 0 I think. चेक करा बरं एकदा. Find the direction ratio of the normal to the plane twice x plus 3y plus z. This is 2, 3, 1. Direction ratio द्या 2, 3, 1. This is 2, 3, 1. Next is the find the vector equation of the line. Vector equation काय असेल. x divided by 1 y minus 1 z 2 minus 1 करा. I think minus 1 करा सर्वांमध्ये. Get even. Find the vector equation of the lines. This is the r bar is equal to j cap plus twice k cap plus lambda bar is equal to lambda bar j cap plus twice I cap j cap and plus thrice k cap. Correct. Verify the point having the positions 4 I j 2 2 11 2 lies on the line. Yes, this is the lies. Okay, verify करायचं. Find the Cartesian equations. This is the 1 2 3 having direction ratio 2 3 7 2 3 7. This is the 2. This is the 3, this is the 7. And find the Cartesian equation. Line passing through A point ना 1 2 3 1 2 3 असेल तर किती असेल -1 -2 -3. So it is x y z. हा CET ला पण क्वेश्चन विचारला, so many times विचारला हा क्वेश्चन. This is very important question. Find the Cartesian equation of the line passing through the A 1 2 3 and having direction ratio 2 3 7. Direction एक सर्वात सोपी हिंट सांगतो. डिरेक्शन हिरो काय करा. ओके ते दॅट्स डिरेक्शन रेशो दे ते डिवाइड करून घ्यायचे आणि जे ओके जो पॉइंट दिलाय तुम्हाला त्या पॉइंटचे ओके जे दॅट्स अ कोएफिशियंट्स आहे ते काय करायचे सबस्ट्रॅक्ट करून घ्यायचे एक्स वाय झेड मधून. विल गेट द दॅट्स अ कार्टेशियन इक्वेशन. सो सिंपल यार. इक्वेशन सो मेनी टाइम्स सीईटी ला विचारला गेला. हा अतिशय महत्वाचा क्वेश्चन. फाइंड द वेक्टर इक्वेशन ऑफ द लाइन पासिंग थ्रू द पॉइंट हॅव्हिंग पोझिशन वेक्टर पॅरलल टू द वेक्टर. हे तुम्ही सॉल्व करा प्लीज हा क्वेश्चन. ओके. फाइंड द कार्टेशियन इक्वेशन ऑफ द प्लेन पासिंग थ्रू द पॉइंट 3 2 1 1 3 1. हा आता पहा प्लेन पासिंग थ्रू द ओके पॉइंट्स आहे. दोन पॉइंट्स मधून पास आउट केले ना याला. Get it? यांचं कार्टेशियन इक्वेशन काय असणार. व्हॉट इज द कार्टेशियन इक्वेशन. मी आता सॉल्व करून दिले तसं सॉल्व करा. दिस इज द एक्स, दिस इज द वाय, दिस इज द झेड. एक्स वाय झेड. व्हॉट इज द कंडिशन्स दॅट द आर बार ओके इज इक्वल टू वेक्टर मध्ये दिलेत तुम्हाला हे आणि देन त्यांचं दॅट्स अ डॉट प्रॉडक्ट आहे. व्हॉट इज द कंडिशन.
शो दॅट द फाइंड द डिरेक्शन रेशोज, यांचे डिरेक्शन रेशो फाइंड आउट करा. दॅट्स अ परपेंडिक्युलर टू द लाइन्स. डिरेक्शन रेशोज. फाइंड द डिरेक्शन कोसाइन ऑफ द नॉर्मल ऑफ द प्लेन. दॅट्स अ प्लेन डिरेक्शन रेशोज विचारले पहा. रिड्यूस द दॅट्स इक्वेशन. रिड्यूस इक्वेशन विचारले तुम्हाला टू द नॉर्मल फॉर्म. फाइंड द कार्टेशियन इक्वेशन पासिंग थ्रू द पॉइंट. आता जो सॉल्व्ह केला तो आणि हा सारखाच आहे. फाइंड द परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ द ओरिजिन. फाइंड द acute angle. acute angle विचारलाय तुम्हाला. शॉर्ट, ओके शॉर्ट, दॅट्स 3 मार्कच्या क्वेश्चन मध्ये 2 पॉइंट देतील तुम्हाला. वेक्टर कार्टेशियन इक्वेशन पासिंग थ्रू द पॉइंट्स अँड परपेंडिक्युलर टू द वेक्टर. फाइंड द वेक्टर इक्वेशंस. दॅट्स अ पोजिशन वेक्टर है, पैरेलल लाइन से. न्यू इज अ पैरामीटर. फाइंड द कार्टेशियन इक्वेशन पैरेलल टू द लाइन्स. सेम क्वेश्चन, सेम पॅटर्न इक्वेशन आहे. ए आणि बी चा पॉइंट एक्स वाय मध्ये कार्टेशियन इक्वेशन विचारले. फाइंड द कोऑर्डिनेट ऑफ द फुट ऑफ द परपेंडिक्युलर. वेक्टर इक्वेशन से दैट्स अ डिस्टेंस 6 फ्रॉम द ओरिजिन है and normal is the normal. Find the cartesian equation. Same question है पाहे. Find the acute angle between the parallel lines. Find the equation of the plane. लॉन्ग आन्सर मध्ये क्वेश्चन कशाचा पहा. लॉन्ग आन्सर क्वेश्चन मध्ये असा शो दॅट चे क्वेश्चन्स. Cartesian equation of the line show that the A, B, C are the collinear. These are collinear. Find the distance से intersection. हे IMP करा. This is the important question. हा एक IMP करा आपण. या टाइपचे क्वेश्चन विचारतात. LPP. LPP मध्ये आता LPP मध्ये काय डाऊट आहे आपल्याला. LPP इझी पार्ट आहे. इज देयर एनी डाऊट इन LPP? लिनियर प्रोग्रामिंग. आणि त्याचे LPP चे क्वेश्चन्स येतात. जास्तीत जास्त क्वेश्चन्स तुम्हाला असतात. पण जनरली हे MCQs मध्ये करा आपण. ओके. Show that the solution set for the following in equation graphically. हे 2 मार्कच्या क्वेश्चन मध्ये. ओके 2 दॅट्स ओके. जनरली 2 मार्क किंवा 3 मार्कच्या क्वेश्चन मध्ये येतो हा क्वेश्चन. थोडं तुम्हाला प्लॉट करायला लागेल ना. लक्ष द्या. प्लॉटिंग महत्वाचं आहे. इथे आर द प्लॉटिंग. ग्राफ प्लॉट करता पाहिजे ग्राफिकली. सोल्युशनचा सेट गिवन असतील तुम्हाला. याचे क्वेश्चन्स कसे आहेत पहा. द कॉर्नर पॉइंट ऑफ द फिजिबल सोल्युशन्स आर. द मॅक्सिमम व्हॅल्यू ऑफ द z इज इक्वल टू 4x plus 5y इज 0 0 3 0 2 1 0 7/3. z is equal to 4x plus 5y is. Value become 13. The half plane represented by the 4x plus 3y greater than 14 contains the point. How much point? 3 and 4. These are the 3 and 4 points.
त्यांचे ओके कोएफिशिएंट्स. द फिजिबल रिजन इज द सेट ऑफ द पॉइंट विच सॅटिस्फाय द ऑब्जेक्ट फंक्शन, नो, द ऑल फंक्शन कन्स्ट्रेंट, ऑल गिवन कन्स्ट्रेंट असेल. ऑब्जेक्टिव्ह फंक्शन ऑफ द एलपीपी इज, ऑब्जेक्टिव्ह फंक्शन ऑफ द एलपीक्यू काय असणार आहे? अ फंक्शन टू बी मॅक्झिमाइज और मिनिमाइज. Objective function of LPP is the function to be maximized or the minimized. The value of objective function is maximum under linear constraint. The vertex of the feasible region, vertex of the feasible region ला maximum असेल top ला vertex पाहिजे तो. If a corner point of the feasible solutions are, then point of minimum point किती असेल? Point of minimum. याचा सर्वात जास्त मिनिमम पॉइंट किती असेल? 2 10 4 0 3 2 2 2 चा पॉइंट असेल. दिस इज 2 2. द पॉइंट ऑफ इज द मॅक्सिमम व्हॅल्यू ऑफ द z इज इक्वल टू x प्लस y सब्जेक्ट टू कन्स्ट्रेंट इज ऑब्टेन्ड ॲट. दिस इज द 1 2 2 1 देन ग्रेटर दॅन 0 y ऑब्टेन ॲज. आणि देन दिस इज द 70 90. ओके 14 15 मध्ये आन्सर येईल. चेक करा बरं एकदा. अ सोल्युशन सेट ऑफ द इनइक्वालिटी x ग्रेटर दॅन 0, हाफ प्लेन ऑफ द लेफ्ट ऑफ द एक्सिस x ग्रेटर दॅन 0 और इक्वल टू है ना, हाफ प्लेन राइट ऑफ द y एक्सिस लेना ना, तो ग्रेटर देन x है ना y एक्सिस में, राइट साइड इन राइट साइड ऑफ द x एक्सिस. x ग्रेटर देन 0 आहे तो राइट साइडला असेल, x एक्सिसच्या राइट साइडला. विच व्हॅल्यू ऑफ द x इन द सोल्युशन सेट ऑफ द इनइक्वालिटी? x प्लस y ग्रेटर देन और इक्वल टू 17 -2 1 then 17, so it is become -8 I think. चेक करा -x मध्ये कोणता सेट असेल. द ग्राफ ऑफ द इनइक्वालिटी लाइज इन फुल्ली इन हाउ मच? दिस इज द 12 and again this is the okay less than 1 greater than 0 y 0. This is the 3, this is the -4. x less than है, then again फोर्थ क्वाड्रंट मध्ये जाईन. हा चेक करा बरं. हा फोर्थ मध्ये जाईन, हा निगेटिव्ह व्हॅल्यूज मध्ये जाईन. हा सॉल्व. आता हे सॉल्व करा आपण. सॉल्व द दॅट्स 4x - 18 ग्रेटर दॅन और इज इक्वल टू 0 ग्राफिकली युजिंग द xy प्लेन. स्केच द ग्राफ. हे तुम्हाला स्केचिंग साठी विचारतात. 3 मार्क्स साठी क्वेश्चन येतात त्याचे. 3 मार्क्स. फाइंड द ग्राफिकल सोल्यूशन ऑफ द सिस्टम. लिनियर इन इक्वेशन. फिजिबल सोल्यूशन लिनियर इक्वेशन. हे ग्राफिकली दाखवायचं ना, ग्राफ दाखवायचं. स्लोप ग्राफिकल. शुअर. ओके फाइंड द सोल्यूशन ऑफ द इनइक्वालिटीज. फिजिबल सोल्युशन्स एक विचारतं. नंतर तुम्हाला चेक द ऑर्डर पॉइंट्स आहे 3 मार्क्सच्या क्वेश्चन्स मध्ये. असं एक लॉंग इक्वेशन दिलं असेल. यांच्या थ्रू इक्वेशन तयार करा. मॅन्युफॅक्चर प्रोडक्ट बॉल पेन ट्यूब्स टेक 1 hour of on machine M1 and 3 hours. This is the 3 hour, this is the 1 hour. Machine to produce the one package of bulb where it is the 2 hours and this is the 4 hours. To produce the one package of 2. म्हणजे दोन्ही इक्वल येते ना. 1 package ना, 1 package again 1 package. हां त्याच्यानंतर काय ही अर्न द प्रॉफिट ऑफ द 135 पर पॅकेज ऑफ बल्ब. म्हणजे 135 3 इज इक्वल टू आणि हे किती 550 पर पॅकेज ऑफ ट्यूब्स बल्ब आणि ट्यूब्स मधून. हाऊ मेनी पॅकेजेस ऑफ इच आयटम विल बी प्रोड्यूस इच डे. सो मॅक्झिमाइज. मॅक्झिमाइज म्हणजे काय पाहिजे? व्हर्टेक्स पाहिजे. व्हर्टेक्स पाहिजे. व्हर्टेक्स. मॅक्झिमाइज म्हणजे व्हर्टेक्स पाहिजे. इफ ही ऑपरेट द मशीन 10 hours डे अँड मशीन M2 ऑलमोस्ट 12 hours. तर 10 hours मशीन आहे आणि हा 12 hours M2 साठी. ओके दॅट्स अ फ्रॉम द LPP.
तर हा क्वेश्चन सॉल्व करा. दिस इज इम्पॉर्टंट क्वेश्चन. इक्वेशन बनवा प्लीज, याचे इक्वेशन बनवा, देन वर्टेक्स फाइंड आउट करा. मॅक्झिमाइज द प्रॉफिट, दॅट्स LPP. नेक्स्ट इज LPP मध्ये द मॅन्युफॅक्चर कंपनी 2 टाइप्स फर्टिलायझर आहे. दिस इज द 2 टाइप्स. Each type of fertilizer requires the 2 raw material A and B. Number of units of A require manufacture 1 unit of E. This is the 1 unit and the F and availability of the raw material A and B per day given by the table. By selling the 1 unit E and the 1 unit of A, company gets 500, 750 respectively. म्हणजे E पासून 500 and B F पासून 750. E and F should be company manufactured daily so it maximize profit. Formulate the product. Then तो रॉ मटेरियल यांच्यापासून इक्वेशन बनवा. ठीक आहे. अँड देन सॉल्व. तर त्याचा ओके मॅक्झिमम प्रॉफिट विचार ना, इथे पण वर्टेक्स फाइंड आउट करायचे. अ कन्स्ट्रक्शन कंपनी यूज द ब्लॉक मेड अप ऑफ द सिमेंट अँड सँड. द वेट ऑफ द कॉन्क्रीट ब्लॉक हॅज टू बी 5 kg and cement cost 200 per kg while the sand cost is the 6 per kg. Strength, that's a consideration detected that the concrete block should be contain 4 kg cement, 2 kg sand. From the LPP cost to be minimum. मिनिमम म्हणजे काय पाहायचं, इथे लोअर पॉईंट पाहायचं. लक्ष द्या, दिस इज द लोअर पॉईंट. लोअर पॉईंट व्हर्टेक्स नाही पाहायचं. व्हर्टेक्स असेल तर मॅक्झिमम असेल. मिनिमम पॉईंट पाहायचं, मिनिमम. लॉंग आन्सर मध्ये 4 मार्कचे क्वेश्चन येतात पर्टिक्युलरली. मॅक्झिमाइज गेट इट. वन ग्राफ इम्पॉर्टंट आहे, इथे ग्राफ प्लॉट करायचं आपण. गेट इट. हां, त्याच्यानंतर पार्ट 2 मध्ये दॅट्स अ डिफरन्सिएशन. डिफरन्सिएशन इझी. हा dy/dx चा पार्ट आहे पूर्ण. ओके. देन याच्यात काही डाऊट आपले. देन डिफरन्सिएशनचा पार्ट आहे आणि देन नेक्स्ट आहे द पार्ट 2. हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह विचारतो तुम्हाला पर्टिक्युलर. हायर ऑर्डर इम्प्लिसिट फंक्शन, इनव्हर्स फंक्शन आणि काही थेरम. एफ ऑफ एक्स करा आपण. एफ ऑफ एक्स हा हे थेरम घ्यायचे यामध्ये. दिस इज द ओके दॅट्स अ नंबर 1 थेरम. विचारला गेला, सो मेनी टाइम्स विचारला गेला. चेन रूल. चेन रूल एक लक्षात ठेवा. IMP हा चेन रूल. डेरिव्हेटिव्ह ऑफ द सम कंपोजिट फंक्शन्स हे करा आपण. लक्षात ठेवा, टेबल लक्षात ठेवा. एफ ऑफ एक्स लॉग ऑफ एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एफ डॅश एक्स अँड देन एफ ऑफ एक्स. लॉगचे फंक्शन करा आपण. लॉग हे लॉगच्या टर्म मध्ये जास्त विचारतात तुम्हाला. क्वेश्चन अवघड बनवायचं असेल तर लॉगच्या टर्म मध्ये विचारतात. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. हे 3 मार्क्सचे क्वेश्चन येतात पर्टिक्युलर. 3 मार्क्स क्वेश्चन.
हे करा आपण ना कोणतं दॅट्स अ प्रोबॅबिलिटी डेन्सिटी फंक्शन. याच्यावर क्वेश्चन एक शुअर आहे तुम्हाला. हो, प्रोबॅबिलिटी डेन्सिटी फंक्शन PDF. हां, हे IMP करा प्लीज. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यावर तुम्हाला एक क्वेश्चन येतो. हां, एक बायनॉमियल डिस्ट्रीब्यूशन. मीन अँड व्हेरियन्स. बायनॉमियल डिस्ट्रीब्यूशन. बर्नौली ट्रायल. हा पार्ट एकदम सोपा पार्ट आहे चॅप्टर, म्हणजे हा जो दॅट्स सेक्शन 2 आहे त्याच्यामध्ये परत इझी पार्ट आहे. प्लीज हा चांगला करा आपण. बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन मध्ये फॅक्टोरियल पार्ट आहे, नंतर मीन व्हेरियन्स असेल, सॉल्व क्वेश्चन जास्त करा. मीन अँड व्हेरियन्स ऑफ द बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. त्यांचे फॉर्म्युलेज, त्यांचे प्रूफ नाही, तुम्हाला लक्ष द्या. ओनली फॉर्म्युलेज. नो प्रूफ रिक्वायर्ड. बस एवढाच पार्ट आहे यामध्ये. याचे क्वेश्चन्स कसे येतात? ते सांगू शकेल मला आन्सर कोणी? बायनॉमियल डिस्ट्रीब्यूशन. n is equal to 4 if the 2p is equal to, okay, x is equal to 3, that's a 3p is equal to x2, then the value of the p, how much value of the p came here? This is a 9 by 13 value actually. This is a twice p and then that's a thrice p. Given that the x, n is equal to 10, p is equal to 0.4, then e of x किती असेल? How much e of x? 4th असेल. सेम क्वेश्चन आहे पहा, हा पण सेम क्वेश्चन दिलाय. p 0.4 आहे, देन NP मध्ये दिलेत ना व्हॅल्यू दोन्ही, and then that's a 2.4 आहे. हा एक IMP करा. बर्नौली डिस्ट्रीब्यूशन स्टेट फंक्शन.
1 मार्क्ससाठी व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये. स्टेट द फॉर्म्युला ऑफ द PMF. Here coin is toss. Okay, हे 3 मार्क्सचे क्वेश्चन्स. These are the 3 marks questions. Probability of guessing. इझी चॅप्टर आहे हा, सर्वात सोपा चॅप्टर आहे, इझी पण चॅप्टर हा. तर प्लीज याची क्वेश्चन सॉल्व्ह करायचं आपण. ओके. डिफरन्शियल इक्वेशन, दॅट्स 8 मार्क्स साठी डिफरन्शियल इक्वेशन्स आहे. डेफिनेट इंटिग्रेशन 6 मार्क्स आहे. इनडिफिनेट इंटिग्रेशन 10 मार्क्स आहे. ओके, हा एक क्वेश्चन IMP करा. इव्हॅल्युएट द इंटिग्रल युजिंग द लिमिट ऑफ द सम. दिस इज IMP क्वेश्चन. सॉल्व करा प्लीज. हे A1 2 3 4. तर हे सॉल्व करा प्लीज आपण. ऍप्लिकेशन्स ऑफ द डेफिनेट इंटिग्रेशन. मी तुम्हाला काही IMP क्वेश्चन देतो पहा, ते सॉल्व करा आपण. फाइंड द एरिया ऑफ द एक रिजन विचारता. फाइंड द एरिया ऑफ द रिजन. याचे क्वेश्चन फिक्स येतात एरिया ऑफ द रिजन मध्ये. हा, पॅराबोला मध्ये. इक्लिप्स मध्ये एक येतात. पॅराबोला इक्लिप्स मध्ये. डिफरन्शियल इक्वेशन्स मध्ये फाइंड द जनरल सोल्युशन. जनरल सोल्युशन तर विचार तुम्हाला. डिग्री ऑफ ओके, दॅट्स अ डिफरन्शियल इक्वेशन. स्टेट द डिग्री. एक मार्कचे क्वेश्चन आहे, जास्त अवघड नाही या टाईपचे क्वेश्चन्स. अजून एक सॉल्व द डिफरन्शियल इक्वेशन असे एक विचारतात. डिफरन्शियल इक्वेशन, सॉल्व द डिफरन्शियल इक्वेशन. हा, सॉल्व द डिफरन्शियल इक्वेशन्स. फक्त फंक्शन चेंज होतं, लक्ष द्या. हा, हे आर्बिटरी कॉन्स्टंट एक विचारतात. एलिमेंटिंग द आर्बिटरी कॉन्स्टंट. हा, हे IMP करा. लास्ट सिलेबस मध्ये हा पार्ट डिलीटेड होता, लक्ष द्या. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सॉल्व, हे एक सॉल्व करा आपण. सॉल्व द फॉलोइंग डिफरन्शियल इक्वेशन. हे ह्या फॉर्म मध्ये विचारतात. लॉग मध्ये, हा लक्षात. लॉग नंतर प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन.
एमसीक्यू सर्व अटेम्प्ट करा प्लीज. आणि एमसीक्यूचे काय करा, खाडाखोड करू नका प्लीज. एमसीक्यूज मध्ये खाडाखोड करू नका. पहिल्या सेक्शन मध्ये अजिबात मिस्टेक करू नका. पहिल्या सेक्शन मध्ये जर का तुम्ही खाडाखोड केली आणि जरी आन्सर पुढे पण जर का पुढच्या पेजला जरी नोट केलं तरी ते काउंट केलं जात नाही, तो मार्क्स लक्षात ठेवा. सेक्शन 1A मध्ये जी पण मिस्टेक आहेत तर त्याचे मार्क्स मिळत नाही तुम्हाला. आणि नंबर टाकून ठेवा प्लीज सर्व क्वेश्चनचे. मॅथ्स मध्ये सर्व क्वेश्चनचे नंबर टाका. जे क्वेश्चन सॉल्व्ह केले ते तर सॉल्व्ह करा, आणि जे सॉल्व्ह करणार नाही त्याचे एका लाईन मध्ये नंबर टाकत जा. फक्त एक लाईन लिहा, एक लाईन सोडून नंतर नंबर देत जा. गेट इट. समजा क्वेश्चन टायपिंग मध्ये जर काही एरर असेल तर यस त्याचे मार्क्स मिळतात तुम्हाला, पण ते तुम्ही अटेम्प्ट केले पाहिजे ना. गेट इट इव्हन. अटेम्प्ट केले तर मिळतं. अटेम्प्ट म्हणजे तुम्ही नंबर टाकला असेल तर. हा, प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन एक ह्याच्यामध्ये. ओके. हा, स्लोप मध्ये एक विचार. स्लोपचे क्वेश्चन भरपूर येतात याच्यामध्ये. एक मिनिट हा. एमसीक्यूज मध्ये असतं एक क्वेश्चन, ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह मध्ये स्लोपचे क्वेश्चन येतं ना, स्लोप ऑफ द टँजंट लाईन. तर हे क्वेश्चन करा प्लीज आपण. हा, फाइंड द स्लोप ऑफ द टँजंट, डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल, प्रूव्ह दॅट द फंक्शन. दोन मार्कच्या क्वेश्चन मध्ये येतं स्लोप ऑफ द नॉर्मल टू द कर्व. हा, फाइंड द अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू. अशा टाईपचे क्वेश्चन इम्पॉर्टंट. रोलेस थेरम आहे, दॅट्स व्हेरीफाय करा विचारतात. व्हेरीफाय आणि व्हेरीफाय द LMVT हे असे. पण हा भरपूर वेळा विचारला गेला, लक्ष द्या. व्हेरीफाय. फाइंड द पॉइंट ऑफ द कर्व. ओके. टँजंट टू परपेंडिक्युलर. Spherical slope of expanding so that radius is increasing at the rate of, what is the rate? दोन्ही directly proportional असेल. Increasing then the radius is 5 centimeter. Ladder is 10 meter long, leaning against the vertical wall if the bottom, no, हा नका करू, हा नाही विचारणार. Find the value of x with a function then strictly increasing. हा, हे विचारते ना. फाइंड अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू. हा, tan मध्ये ना, बरोबर आहे, tan इनव्हर्सचा. हे IMP करा. अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू विचारतात तुम्हाला. अप्रॉक्सिमेट व्हॅल्यूचा एक क्वेश्चन असतो. अप्रॉक्सिमेट व्हॅल्यूचा IMP करा. अप्रॉक्सिमेट व्हॅल्यूचा एक तरी क्वेश्चन असतो. फाइंड द कर्व टँजंट मध्ये. हा, हे एक विचारतं, लक्ष द्या. इंडिफिनाइट इंटिग्रेशन मध्ये IMP करा. दिस इज इम्पॉर्टंट. साइन बाय कॉस, साइन 4x डिवाइडेड बाय कॉस 2x लॉग. हा, हे एक विचार. दिस इज IMP.
शॉर्ट आन्सर 3 मार्क्स मध्ये. एक विचारता 3x बद्दल, x डिवाइड बाय 3x. जे थेरम तुमचे ओके, जे थेरम विचारतात ना, तर ते थेरम सोडून जे बाकीचे येतात त्यांच्यावर तुम्हाला जनरली इंटिग्रेशन मध्ये क्वेश्चन असतात पर्टिक्युलरली. जनरली हा विचार पेपर सेटिंग मध्ये केला जातो की जे थेरम आलेत त्या थेरमच्या बेसवर क्वेश्चन्स नको आहे. जे थेरम तुम्हाला विचारले गेले थेरम मध्ये, तर त्या थेरम सोडून बाकीचे जे येतात त्यांच्यावर क्वेश्चन येतात. थेरम बेस्ड क्वेश्चन जे विचारले जातात त्यांच्यावर क्वेश्चन येत नाही, लक्ष द्या. त्यामुळे जर तुम्हाला थेरम मध्ये आला तर ते दॅट्स थेरम यूज करून जो बेसिस असेल तो तुम्हाला क्वेश्चन थ्रू नसेल. किंवा प्रूव्ह दॅट किंवा ऑल शो दॅट्स मध्ये. डिफिनाइट इंटिग्रेशन मध्ये एक मिनिट, जनरली तुम्हाला लॉगच्या टर्म जास्त देतात पर्टिक्युलर लॉग मध्ये. हा, इव्हॅल्युएट द फंक्शन. हे एक देतात या फॉर्म मध्ये अंडर रूट ऑफ द 1 मायनस एक्स स्क्वेअर, किंवा या फॉर्म मध्ये अंडर रूट ऑफ द ई रेज टू एक्स मायनस 1. तुम्ही जर का लास्ट इयरचे प्रिव्हियसचे पेपर पाहिले असेल तुम्हाला हेच क्वेश्चन दिसतील मोस्टली. हे एक. हे प्रूव्ह दॅट शो दॅट मध्ये विचारतात. हा IMP करा आपण, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हा विचारला गेला ऍक्च्युअली लास्ट इयर मध्ये. ओके, हा एक IMP करा. ठीक आहे, तर बाकीचे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करा प्लीज. ठीक आहे, अजून काय डाऊट आपले? गेट इट इव्हन. एवढे सफिशियंट आहे तुम्हाला. एक लक्षात आहे, जर का जेवढे पण क्वेश्चन मी सांगितले तुम्हाला तेवढे का तुम्ही सॉल्व्ह केले व्यवस्थित तर यस तुम्हाला मी सर्व पार्ट 1 तर सर्व दिलंय ऑलरेडी. ऑल पार्ट 1 कम्प्लिटेड. आणि पार्ट 2 मध्ये IMP दिलेत फक्त. ठीक आहे, पार्ट 1 चे ऑल कम्प्लीट दिलेत मी तुम्हाला. ऑल कम्प्लीट फ्रॉम पार्ट 1. दिस इज द 40. तर 40 मार्क्स तर तुम्हाला इझी मिळतील. जेवढे दिले तेवढे सॉल्व्ह करा, त्यांच्यापैकीच क्वेश्चन येतील. आणि पार्ट 2 आहे. ठीक आहे, पार्ट 2 मध्ये जे IMP क्वेश्चन येते आणि देन काही MCQs मध्ये क्वेश्चन येतील तर प्लीज ते एक सॉल्व्ह करा चांगले. विल गेट द 30+ मार्क्स. ठीक आहे, इथे 30+ मार्क्स मिळतील तुम्हाला. इव्हन इथे जरी 25+ जरी भेटले तरी काय हरकत नाही, कारण तुमचे 40+25 हा स्कोर चांगला येऊ शकेल. गेट इट. नियरली 60चा स्कोर जरी झाला तरी चांगली गोष्ट आहे, कारण प्रॅक्टिकलला तुम्हाला आउट ऑफ 20 दॅट्स 20/20 पण असू शकतात, काय ना 20 और 15, 18 असे पण असतील. ठीक आहे, तर जनरली हा मॅथ्सचा स्कोर आहे तुमचा. दॅट्स 80 आहे, जरी दॅट्स 60+ जरी झाला आणि प्रॅक्टिकलचे 20 आउट ऑफ जर का 18 जरी असेल तर येस विल गेट द दॅट्स 78 मार्क्स सफिशियंट आहे. दिस इज 78 मार्क्स. ठीक आहे, आउट ऑफ 100 मिनिमम स्कोर सांगतो हा. दिस इज फॉर मिनिमम, की ज्यांनी फक्त आता 8 दिवस अभ्यास केलाय किंवा मागचे 1 महिनाभर अभ्यास केलाय, 1 महिना किंवा दॅट्स 2 महिने जेव्हापासून हॉल तिकीट आलंय. गेट इट. हा, परीक्षेचा फॉर्म भरलाय आणि तिथून पुढे अभ्यासाला स्टार्ट केले तर त्यांच्यासाठी सांगेन मी, त्यांना दॅट्स 78 मार्क्स सफिशियंट आउट ऑफ दिस. गेट इट. हो,
तेव्हा प्लीज जे जे IMP क्वेश्चन सांगितले तेवढे सॉल्व्ह करा आपण. नंतर थेरम एक करा प्लीज, कारण थेरमचे नियरली 20 मार्क्स काउंट होतात. हो, गेट इट. आणि नंतर सॉल्व्ह क्वेश्चन्स एक चांगले करा. टेक्स्टचे सॉल्व्ह क्वेश्चन्स आहेत ते, एदर साईडचे क्वेश्चन्स. MCQ पुन्हा सांगेन, MCQ चे क्वेश्चन्स आहे तिथे मिस्टेक करू नका, खाडाखोड करू नका. ओके, व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये पण आता जागा सोडा प्लीज तिथे. नंतर मग शेवटच्या 10-15 मिनिटांमध्ये तसं पण तुम्हाला ओके ब्रह्मज्ञान प्राप्त होतच तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळतं की येस दिस इज करेक्ट आन्सर. ठीक आहे, पण हे ओके शेवटच्या 10-15 मिनिटांमध्ये. पण तोपर्यंत मग मिस्टेक करून ठेवू नका, नाहीतर मग काय होतं की करेक्ट आन्सर तुम्हाला मे बी आय थिंक नंतर समजतं मे बी पेपर सॉल्व्ह करताना की येस आपण ऑप्शन मध्ये काहीतरी रॉंग केलं हे, पण मग तिथे खाडाखोड झाल्यानंतर नंतर जरी नोट केलं तरी त्याचे मार्क्स मिळत नाही. लक्ष द्या. आणि प्रत्येक क्वेश्चन नोट करा प्लीज. जे क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट करणारे सॉल्व्ह करणारे कम्प्लीट ते तर सॉल्व्ह कराच, पण जे क्वेश्चन सॉल्व्ह करणार नाही त्यांचा नंबर लिहा तिथे. आणि जनरली पेपर सिक्वेन्शियल सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. 1 2 3 4 गेट इट. 1 2 3 4 दॅट्स असे क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा जे तुम्ही अटेम्प्ट करणार आहे. म्हणजे इथे पहा, इथे जे ओके 8 क्वेश्चन अटेम्प्ट करणार आहे, पण जे 4 क्वेश्चन अटेम्प्ट करणार नाही सेक्शन बी मध्ये. सेक्शन ए कंपल्सरी सेक्शन आहे, सेक्शन बी मध्ये जे 12 ओके दॅट्स 12 क्वेश्चन्स आहे, 8 तुम्ही अटेम्प्ट करणार, पण जे सॉल्व्ह करणार नाही 4 त्यांचे पण नंबर लिहा तिथे प्लीज. नंबर लिहा, एक लाईन सोडून नंबर लिहित जा तिथे. गेट इट. इवन इथे पण ओके दॅट्स सेक्शन सी मध्ये पण सेम ॲज इट इज, सेक्शन डी मध्ये पण ॲज इट इज. इफ देर इज मिस्टेक ओके वाय द दॅट्स टायपिंग इरर असू शकेल मे बी, का असेल तर त्याचे मार्क्स मिळतील तुम्हाला. पण तुम्ही क्वेश्चन अटेम्प्ट केला पाहिजे ना. नंबर तुम्ही जर का तिथे नोट केला असेल तरच तो, तर यस तुमचा अटेम्प्ट तिथे ओके ग्राह्य धरला जातो. लक्षात ठेवा, तरच ते अटेम्प्टचे मार्क्स मिळतात. अदरवाईज जर तुम्ही नंबरच टाकला नसेल तिथे आणि क्वेश्चन रॉंग असेल तर त्याचे मार्क्स मिळत नाही तुम्हाला. ठीक आहे. हो ओके ठीक आहे, चालेल. मी थांबेन आज इथे. थँक्यू फॉर जॉईनिंग अस. आणि देन उद्याचा पेपर मी तुम्हाला सॉल्व्ह करून देईन. मॅथचा पेपर तुमचा झाल्यानंतर येस मी कम्प्लीट सोल्युशन देईन, जस्ट लाईक द केमिस्ट्री. इव्हन फिजिक्स पण आपण सॉल्व्ह केलं, पण केमिस्ट्रीसाठी आपण थोडं क्विकली घेतलं होतं. ठीक आहे, पण मी तुम्हाला उद्याचा मॅथचा पेपर कम्प्लीट सॉल्व्ह करून देईन. MCQs व्हेरी शॉर्ट आन्सर अँड द ऑल. गेट इट. अँड दिस इज बेनिफिशियल फॉर युअर CET ऑल्सो ना. गेट इट. हां, तर उद्या तुमचं दॅट्स इव्हिनिंग सेशनमध्ये मॅथचा कम्प्लीट पेपर सॉल्व्ह करून देईन. ठीक आहे. आणि जे बायोचे स्टुडंट आहे, तर बायोच्या स्टुडंटसाठी आता हे 2-3 दिवस त्यांना रिलॅक्ससाठी असेल. कालचा, आज, इव्हन नंतर आता उद्या अजून 2-3 दिवस त्यांना रिलॅक्ससाठी मिळतील. ठीक आहे, पण त्यांनी पण अभ्यास करा, बायोचे स्टुडंट्स आहे. गेट इट. आणि आता जे मॅथचे स्टुडंट आहे उद्यापासून फ्री होऊ शकतात, कारण ते CET साठी तयार करतील. ओके, ऑल द बेस्ट सर्वांना, ऑल द बेस्ट. पेपर चांगला नोट करा. पेपर इझी आहे, पेपर इझी आहे, पेपर इज व्हेरी इझी. पण दॅट्स अ प्रेझेंटेशन इज इम्पॉर्टंट. पेपर इझी आहे, तर प्लीज दॅट्स अ प्रेझेंटेशन इम्पॉर्टंट आहे. आन्सर प्रेझेंटेशन. आन्सर प्रेझेंटेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. इज व्हेरी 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 इम्पॉर्टंट. काही स्टुडंटला येतं पण त्यांना नोटच करता येत नाही. इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तेव्हा प्लीज रिप्रेझेंट युअर पेपर इन अ गुड मॅनर. राईट पेपर इन अ व्हेरी बेस्ट. दॅट्स डू युअर बेस्ट फॉर बेटर रिझल्ट. आणि पेपर अतिशय सोपा आहे, पेपर इझी आहे. आन्सर प्रेझेंटेशन चांगलं करा. गेट इट. आणि बेस्ट परफॉर्मन्स द्या आपण, जो पण आतापर्यंत तुम्ही चांगला स्टडी केलाय. ओके, इज देयर एनी डाऊट? ठीक आहे, मी थांबेन आज इथे. थँक्यू फॉर जॉईनिंग अस. ऑल द बेस्ट.